साईबाबांच्या रुग्णसेवेचा वसा जोपासत साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेकडून साईनाथ रुग्णालय चालवले जाते. या ठिकाणी रुग्णांना मोफत इलाज मिळतो, त्यामुळे राज्यभरातून येथे रुग्ण येतात. रुग्णांच्या सेवेसाठी नावाजलेले हे रुग्णालय आता इतर कारणामुळेही चर्चेत येऊ लागले. बुधवारी सकाळी एक रुग्ण दगावल्याने संतप्त नातेवाईकांनी रुग्णालयात सोडत नाही म्हणून तैनात असलेल्या सुरक्षा रक्षकाला मारहाण केली आहे. तर त्याचबरोबर सुरक्षा रक्षकांनी देखील मारहाण करणारा व्यक्ती समजून इतर पेशंटसोबत आलेल्या व्यक्तीलाच मारहाण केल्याची घटना घडली आहे. मारहाण झालेला सोमवंशी नावाचा सुरक्षा रक्षक असून ज्याने मारहाण केली तो रुग्णालयातून फरार झालाय. तर मारहाण झालेला खाडे नावाचा रुग्णाचा नातेवाईक असून शेतकरी आहे. आपल्या चुलत्यांना शस्त्रक्रियेसाठी तो साईनाथ रुग्णालयात घेऊन आला होता. रुग्णालयाच्या आत मारहाणीचा काय प्रकार घडला हे त्याला माहीत नसल्याचे तो सांगतोय. तर त्याचबरोबर आपण बाहेर उभे होतो, 6 ते 7 सुरक्षा रक्षकांनी येऊन विचारपूस न करता मारहाण केल्याचे त्याने यावेळी सांगितले. त्यांचं सिक्युरिटी जोवर काय झाले मला त्याशी काही संबंध नव्हता. मी खालीच होतो तेव्हा त्यांची वाद झाली, तेव्हा कुठेतरी डेट झालो पेशंट म्हणून मी वर गेलो आरडाओरडा. तर त्या सिक्युरिटीला आजवर माझ्यावर कोणतर 2 जणांनी हाणून गेलो होतो. तर काय झालं, मी आम्ही परत खाली आलो, खाली उभा असताना लगेच ती सिक्युरिटी आली म्हणे हाच होता एक जण म्हणला त्यातला, ते परत मारहाण केली. आमचं राज गरीब राहण्यावर झालं, आम्ही कशा द्यावं इथं. आज गरीबी आम्ही म्हणते संस्थांचा आधार घ्यायला येतो ना, जर आमची जर परिस्थिती आम्ही खाजगीमध्ये घेतला असतो उपचार आणि जरी जाऊन आमचं जर आता अन्याय जर होता असला तर मग काय उपयोग. मी खाली होतो आरडाओरडा झाला म्हणून वर गेलो, माझ्या दोन कानामा घालणं त्यांनी घेणं नाही त्यांनी म्हणजे ते दुसरं काय नाव होतं मला नाही माहिती. मी त्याचं म्हणजे तेच घटना सही नव्हतो पण तिथं त्यावेळेस मी काय केलं, मी आरडाओरडा घालून म्हणून वर गेलो. आमचे चुलतेवर होते ना म्हणून मी वर गेलो होतो. चुलते म्हणे कोणीतरी म्हणे त्यांना 2 जणांनी हातलं म्हणे, मला हे माहिती नव्हतं. मी तर खाली उभा होतो त्यावेळेस ते काय म्हणे हाज बळत म्हणे हाजी आणि नंतर म्हणतो हा नाही हा नाही म्हणे हाणलं. मग यांना फोन केला मग जाऊ दे खाली आली. तुम्ही काय कशाला आलो यांचं ऑपरेशन त्यांना डेट झालं ऑपरेशन, त्यांचा आमचा काही संबंधच नाही ना त्याचं काय म्हणजे. आम्ही तिथे नव्हतो मी त्यावेळेस डेट झालं त्यावेळेस मी हे वर गेले म्हणून मी खालून वर चाललो मग ते आडावाडा चालू होता ते बरंच म्हणजे तुला आता आणते म्हणजे आमचा काही संबंधच नव्हता. संबंध नाही काही विषय नव्हतो संबंध मंगळी झाली आता संबंध आला कुठले लागते खाडे पाहायला गेले फक्त ते काय पाहायला नाही तर उभा होतो मला त्यांचा काही संबंध नव्हता. प्रकार तो वर झाला आणि इकडं आणलं या प्रकार तो वर झाला होता आणि यांनी कुठं मारलं इथं मारलं इथं म्हणजे त्यांचा माणूस संपून याला कोणी मारलं सांगा कोणते सीआयएस आहे सिक्युरिटी कोणी कपडेवाले हो निळे. साईनाथ रुग्णालयात घडलेला प्रकार हा असमर्थनीय असून पेशंटच्या नातेवाईकांनी देखील संयम ठेवणे महत्वाचे आहे. तर त्याचबरोबर सुरक्षा रक्षकांनी देखील मारहाण करणारा समजून दुसऱ्याच पेशंटच्या नातेवाईकाला केलेली मारहाण देखील चुकीची आहे, त्यामुळे ही बाब गंभीर असून संबंधित प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश साईनाथ रुग्णालयाच्या अधीक्षिका मैथिली पितांबरे यांनी दिली आहे. साईनाथ रुग्णालयात आयसीयू विभागात एक रुग्ण ऍडमिट होता आणि सदरच्या रुग्णाचा मृत्यू झालेला असल्यामुळं रुग्णाचे नातेवाईक थोडे व्हायलंट झाले आणि भावनिक होऊन त्यांनी रुग्णालयात जे सुरक्षा कर्मचारी होते आयसीयू विभागाच्या दरवाजासमोर त्यांना मारहाण केली. त्यानंतर आयसीयूमध्ये असणाऱ्या स्टाफवरती पण त्यांनी अरेरावीची भाषा वापरली व अंगावर धावून गेल्यासारखं त्यांची प्रतिक्रिया होती. तर सदर गोष्टीचं आम्ही रुग्णाच्या नातेवाईकांशी पण बोललेलो आहोत आणि आम्ही निषेध केलेला आहे अशा घटना रुग्णालयामध्ये घडणे हे कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टीचं नाही आहे. परंतु आमचे सुरक्षा गार्ड जे होते त्यांनी देखील बाहेर आल्यानंतर रुग्णाचा नातेवाईक समजून हॉस्पिटलच्या दारामध्ये त्याच्यासारखा तत्सम दिसणाऱ्या व्यक्तीशी तो जो दुसऱ्या रुग्णाचा नातेवाईक होता त्याला मारहाण केली. ही घटना सुद्धा निंदनीय आहे आणि अशा घटनेची आम्ही चौकशी करण्याचे आदेश मी आता संस्थांचे जे DYSP आहेत बोलटे साहेब यांना दिलेले आहेत आणि असं प्रकरण रुग्णालयात होऊ नये याकरता रुग्णाचे नातेवाईक रुग्ण आणि कर्मचारी यांच्यामध्ये समन्वयक असणे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. पीडित नातेवाईकाच्या नातेवाईकाला जी काही रुग्णसेवा लागणार आहे ती आम्ही रुग्णालयाकडून व्यवस्थित देऊ. त्याला त्याच्या बरोबर असणारा जो रुग्ण आहे त्याला ऍडमिट करून भरती करून
योग्य ते उपचार केले जातील आणि त्याला लागणारी सर्व सुरक्षा सुद्धा आम्ही रुग्णालयामार्फत पुरवू. सुरक्षा रक्षकाला रुग्णालयात पेशंटच्या नातेवाईकांकडून मारहाण होणे हा प्रकार देखील गंभीर असून त्याबाबत संबंधित पेशंटच्या नातेवाईक विरुद्ध तक्रार दाखल केली जाणार असल्याचे सांगत ज्या सुरक्षा रक्षकांनी खाडे यांना मारहाण केली त्यांवर ही कारवाई होणार असल्याचे संस्थांचे सुरक्षा प्रमुख आनंद भोईटे यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट. आज साईनाथ हॉस्पिटल या ठिकाणी एका रुग्णाचा मृत्यू झाला, त्यामुळे त्यावेळी ते मयत रुग्णाच्या काही नातेवाईकांनी सुरक्षा रक्षकांना आमच्या धक्काबुक्की केली आणि त्यानंतर परत खाली आल्यानंतर सुरक्षा रक्षकांनी त्यांना बाजूला घेत असताना काही धक्काबुक्की झाली. तर यामध्ये जर रुग्णाचे कोण नातेवाईक होते किंवा इतर रुग्ण कोणाला धक्काबुक्की झाली त्याबद्दल तक्रार आलेली आहे तर ती चौकशी करण्यासाठी आमचे सुपरवायझर आहे त्यांना सांगितलेले आहे आणि त्यानुसार जे संबंधित सुरक्षा रक्षक असतील त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. त्यासोबतच ज्या रुग्णाच्या नातेवाईकांनी सुरक्षा रक्षकांना धक्काबुक्की केली त्याबाबत सुद्धा पोलीस स्टेशन येथे कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. साईनाथ रुग्णालयात आपला रुग्ण बरा होईल या अपेक्षेपोटी रुग्ण येथे येतात, तर त्यांना चांगली वागणूक देणे हे रुग्णालय प्रशासनाची जबाबदारी आहे. तर त्याचबरोबर रुग्णाच्या नातेवाईकांनी देखील आपल्या सोबत काही अनुचित प्रकार घडत असेल तर लगेच सुरक्षा रक्षकांना मारहाण करणे चुकीचे आहे. त्यातच आजचा प्रकार म्हणजे करून गेला दाढीवाला आणि धरला मिशीवाला असाच काहीसा प्रकार म्हणावा लागेल. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, SP24 शिर्डी.